हरे कृष्णा हरी बोल. आजचा अध्याय आहे 8वा. अक्षर ब्रह्मयोग म्हणजे भगवत प्राप्ती. ज्याप्रमाणे आपण काल जाणून घेतलं, भगवंतांचा परिचय जाणला, आज आहे भगवंतांची प्राप्ती कशा प्रकारे आहे. आणि मग ज्याप्रमाणे कालचा 7वा अध्याय जो ज्ञान विज्ञान योग पाहिला, मग आज 8वा अध्याय जाणून घेणार आहोत. आणि मग त्याआधी आपण भगवंत चरणी वंदन करूयात. इस्कॉनचे संस्थापक श्रील प्रभुपाद यांच्या चरणी देखील नम्र वंदन करून आपला उपक्रम जिथून चालू झालेला आहे, श्री नाम निष्ठादास प्रभूजी यांच्या चरणी देखील नम्र वंदन करूयात. आणि वर्गामध्ये उपस्थित साधकांचे भक्तांचे स्वागत आहे, वंदन आहे. हरे कृष्णा हरी बोल. आता कालचा जो अध्याय होता ज्ञान विज्ञान योग, मग तो जेव्हा आपण बघत असताना, जेव्हा अंतिम श्लोकांमध्ये 30व्या श्लोकामध्ये बघा, काही नवीन व्याख्या शब्दांचा परिचय आपण जाणून घेतला. म्हणजे जो 30वा श्लोक होता, काय होता तो? साधिभूतादिदैवं मां साधियज्ञं च ये विदुः प्रयाण काले च मां ते विदुर्युक्त चेतसः. म्हणजे जे पुरुष अधिभूत अधिदैव आणि अधियज्ञ यासह म्हणजे सर्वांच्या आत्मरूप असणाऱ्या अशा मला अंतकाळीही जाणतात, ते युक्त चित्ताचे पुरुष मला जाणतात. म्हणजे काय, तर मलाच येऊन मिळतात. मग आता त्यामुळे इथे अर्जुनाची जिज्ञासा कुठेतरी जागृत झाली आहे. आवाज कट होतोय का? एक सेकंद. कृष्णा, आवाज येतोय? चॅट बॉक्स मध्ये लिहू शकाल? हो, येतोय माताजी. हरे कृष्ण. ठीक हरे आहे, कृष्ण. चालू करूया. तर मग आपण जे कालच्या अध्यायामध्ये जाणलं, मग अधिभूत अधिदैव अधियज्ञ, मग त्यामुळे आता अर्जुनाची जिज्ञासा इथे जागृत झाली. आणि मग त्याने अधिभूत काय आहे, अधिदैव आणि अधियज्ञ यांच्याविषयी जाणून घेण्याची विचारणा केलेली आहे. आणि मग त्यामधूनच या 8व्या अध्यायाचा म्हणजे अक्षर ब्रह्मयोगाचा आरंभ झालेला आहे. मग आज आपण ते जाणून घेण्याचा इथे प्रयास करणार आहोत. मग पहिला आणि दुसरा श्लोक पठण करते आणि मग माताजी अनुवाद पठण करते. अर्जुन उवाच किं तत्ब्रह्म किमध्यात्मं किं कर्म पुरुषोत्तम अधिभूतं च किं प्रोक्तम् अधिदैवं किमुच्यते अधियज्ञः कथं कोऽत्र देहेऽस्मिन् मधुसूदन प्रयाणकाले च कथैर्ज्ञेयोऽसि नियतात्मभिः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. अर्जुनाने विचारले, हे पुरुषोत्तम, हे भगवन, ब्रह्म म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, सकाम कर्म म्हणजे काय, ही भौतिक सृष्टी म्हणजे काय आणि देवता कोण आहेत, हे कृपया मला सांगा. हे मधुसूदन, यज्ञांचा अधिपती कोण आहे आणि या देहामध्ये तो कसा निवास करतो आणि भक्तीमध्ये युक्त झालेले मृत्यूसमयी तुम्हाला कसे जाणू शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. छान पठण केलेलं आहे बघा. नवीन नवीन आपले साधक कशा प्रकारे सेवेसाठी तत्पर होत आहेत. आता जे पठण केलं आहे पहिला आणि दुसरा, मग त्याच्यामध्ये काय वर्णन आहे, की ज्याप्रमाणे आता बघितलं की अर्जुनाने ब्रह्म, अध्यात्म, कर्म, अधिभूत, अधिदैव, अधियज्ञ या 6 संज्ञांचा अर्थ विचारलेला आहे. तसंच भगवंतांमध्ये चित्तयुक्त झालेली मग माणसं अंतकाळी भगवंतांना कसं जाणू शकतात, हा अत्यंत महत्वाचा प्रश्न विचारला आहे. जसं की बघा, श्रील प्रभुपाद यांच्या आपण या गीता जशी आहे तशी याच्यामध्ये दुसऱ्या श्लोकामध्ये जे काही वर्णन आहे, तर ते विस्तारपूर्वक एका महाभागवत महाराज कुलशेखर यांचं वर्णन आहे. कोण बरं होते ते? तर कुलशेखर महाराज हे दक्षिण भारतातील एक प्रसिद्ध राजा आणि वैष्णव असे संत होते.
मग त्यांनी ते मुकुंदमाला स्तोत्र या प्रसिद्ध स्तोत्राचे रचना केलेली आणि ते त्याचे लेखक आहेत. म्हणजे ते सर्व जे काही रचना केली आहे तर ती भगवंतांना कृष्णाला समर्पित आहे. का बरं त्यांनी ती रचना ते केलेली आहे? तर मरण समयी म्हणजे अंतकाळी मध्ये ह्याची कार्य विस्कळीत होतात. मन भयाने व्याकुळ स्थितीत होऊ शकतं आणि म्हणून मग कुलशेखर महाराज प्रार्थना करतात की मला या निरोगी अवस्थेमध्येच मृत्यू यावा. का बरं? तर त्याच्यामध्ये शुद्ध भक्ताचं चित्त सुद्धा भगवंतांच्या चरण कमलांकडे आकर्षिलं जातं. त्यामधील 2 श्लोक म्हणण्याचा मी इथे प्रयास करते. जयतु देवो देवकी नंदनो यः जयतु कृष्णो वृष्णिवंश प्रदीपः जयतु मेघ श्यामला कोमलांगो जयतु पृथ्वी भारनाशो मुकुंदः. त्याचप्रमाणे या श्लोकामध्ये जो 33वा श्लोक आहे तर तो अतिशय कल्याणकारी आहे. आणि मग तो श्लोक काय आहे? कृष्ण त्वदीय पदपाद पंकज पंजरंतम अद्यैव मे विशतु मनसा राजहंसः प्राण प्रयाण समये कफवात पित्तैः कंठावरोधेन विधौ स्मरणं कुतस्ते. याचा अर्थ काय आहे की मनाला या शाही राजहंसाप्रमाणे आपलं चरण कमलामध्ये कुठेतरी लिप्त व्हायचं आहे आणि मग त्यासाठी मृत्यूच्या वेळी जर माझा जर जे काही कंठ आहे तर मग तो कुठेतरी पित्त वायू आणि याच्यामध्ये कुठेतरी ते अकडून राहील आणि मग त्याप्रमाणे तिथे मला तुमचं स्मरण करता येणार नाही. मग अंतकाळी तर बघा ही अशा प्रकारे परीक्षा घेतली जाते आणि म्हणून इथे ही जी अतिशय सुंदर श्लोक आहेत हे मुकुंदमाला स्तोत्र तुम्हाला नेटवरती मिळू शकतं किंवा आपल्या साईट वरती जाऊन सुद्धा तुम्ही ते डाउनलोड करू शकतात. आणि अतिशय सुंदर आहे. त्याच्यामधला हा 33वा श्लोक तर नेहमी म्हणण्यासारखा आहे. नेहमी स्मरणात ठेवायला हवा की कशा प्रकारे स्मरण ठेवायला हवं. आणि मग या मृत्यू समयी भगवंतांच्या चरणारविंदी आपलं चित्त कुठेतरी एकाग्र करता येतं. अशा प्रकारे याचं वर्णन आहे. आणि मग आता अर्जुनाने या विचारलेल्या 6 ज्या काही व्याख्या आहेत मग त्याचा अर्थ भगवंतांनी पुढील 2 श्लोकांमध्ये दिलेला आहे. आता भगवंतांना तर कसं जाणावं हा शेवटचा जो प्रश्न आहे तो अतिशय महत्वपूर्ण आहे. आणि मग त्या प्रश्नाचं उत्तर 8व्या अध्यायाच्या उर्वरित 24 श्लोकांमधनं आपल्याला ते जाणता येत आहे. मग यासाठी भगवंतांनी निर्गुण सगुण आदी उदाहरणांद्वारे सर्व योग मार्गांचा सुंदर पद्धतीने विस्तार केलेला आहे. आणि मग तो आपण बघणार आहोत. श्लोक क्रमांक 3 घेऊया. श्री भगवान वाच अक्षरं ब्रह्म परमं स्वभावोऽध्यात्ममुच्यते भूतभावोद्भवकरो विसर्ग कर्म संश्लितः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, अविनाशी दिव्य जीवाला ब्रह्म म्हटले जाते आणि त्याच्या नित्य स्वभावाला अध्यात्म असे म्हणतात. जीवांच्या प्राकृत देहाच्या उत्पत्तीस कारणीभूत असणाऱ्या कार्यांना कर्म किंवा सकाम कर्म असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा भगवंतांनी काय सांगितलं आहे? परम अक्षर ब्रह्म. आता इथे अक्षर म्हणजे ज्याचा नाश होत नाही, जे कधीही बदलत नाही ते. आणि ब्रह्म म्हणजे काय? अंतिम सत्य परमेश्वर किंवा परब्रह्म. मग त्यामुळे अक्षर ब्रह्म म्हणजे अविनाशी सत्य किंवा अखंड ज्ञान जे नेहमी अस्तित्वात असतं आणि ज्याला कसलीही मर्यादा नाही. आता या संदर्भात अक्षर ब्रह्म हे अनेकदा परमेश्वर किंवा अंतिम सत्य या अर्थाने वापरलं जातं जे या जगाच्या मुळाशी आहे. मग त्यासाठी एक कथा बघूया जी वाल्मिकी रामायणामध्ये देखील सांगून दिलेली आहे. जी विश्वामित्रांची कथा अत्यंत विस्ताराने पाहायला मिळते.
आता हे कोण होते बरं विश्वामित्र? तर ते राजा होते आणि ते एकदा अशा मोहिमेवरनं येता येता एकदा सेनेसह एका वनामध्ये वास करतात. आणि अशा प्रकारे तेव्हा सायंकाळच्या वेळेला मग ते कुठेतरी वनामध्ये थांबतात. आणि मग त्यांना दिवसभर प्रवास करावा लागत असे आणि रात्री कुठेतरी थांबावं लागत असे. असं त्यांचं हे सेनेचं कारभार, सर्व राज्यकारभार ते करत होते. अतिशय संस्कार संपन्न असे क्षत्रिय विश्वामित्र राजा होते. विश्वामित्र ऋषी ते विश्वामित्र राजा ते विश्वामित्र ऋषी हा प्रवास कसा झाला ते या कथेमधनं आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि मग अशा प्रकारे एकदा काय होतं की त्यांचा निवास वसिष्ठ मुनींच्या आश्रमांपासून थोड्याच अंतरावर एका वनामध्ये होता. आणि मग तेव्हा सायंकाळचा मुक्काम ते वनामध्ये करतात. सैनिकांना सर्व आदेश देतात, सूचना देतात आणि सांगतात की मी आता आपल्या इथे जवळच वसिष्ठ मुनींच्या दर्शनासाठी त्यांच्या आश्रमात जाऊन येतो. आणि मग ते वसिष्ठ मुनींचं दर्शन घेतात. आणि मग त्यामध्ये वसिष्ठ मुनी जेव्हा विचारणा करतात तेव्हा मग विश्वामित्र राजा सांगतात की मी जवळच्या वनामध्ये माझ्या सैनिकांसह तिथे थांबलेलो आहे. तर मग वसिष्ठ मुनी म्हणतात की मग आपण माझ्या आश्रमामध्येच का मुक्काम करत नाहीत? मग विश्वामित्र राजा म्हणतात की मी काही एकटा आलेलो नाही, तर सोबत सैन्य पण आहे. मग एवढ्या मोठ्या सेनेची व्यवस्था कशी होऊ शकेल? मग वसिष्ठ मुनी म्हणतात की तुम्ही काही संकोच करू नका, संपूर्ण सेना तुम्ही इथे घेऊन या, सर्व व्यवस्था केली जाईल. माता राजा विश्वामित्र पुन्हा त्यांना सांगतात की गुरुदेव, ही सेना थोडी थोडकी नाही, तर 10,000 जवळपास माझ्याकडे सैनिक आहे. मग या आश्रमामध्ये सगळ्यांची व्यवस्था कशी बरी होऊ शकेल? आणि मग तिथे वसिष्ठ मुनी म्हणतात तुम्ही त्यांना घेऊन तर या, मग इथे सगळ्यांची सोय होईल. मग अशा प्रकारे कुठेतरी विश्वामित्र जे राजा असतात ते वसिष्ठ ऋषींवर विश्वास ठेवतात आणि आपली संपूर्ण सेना घेऊन त्या आश्रमामध्ये येतात. आणि आश्चर्य म्हणजे त्या 10,000 सैनिकांना पुरेल एवढी त्या ठिकाणी सर्व व्यवस्था केली जाते. म्हणजे नाना प्रकारची मग खाद्यपेये, नोकर चाकर सर्व काही केलं जातं. आता राजा विश्वामित्रांना तर त्याचं आश्चर्यच वाटतं की आपण तर फक्त गेलो आणि सेना घेऊन आलो, आणि मग इतक्या थोड्या अवधीमध्ये वसिष्ठांनी एवढी मोठी व्यवस्था कशा प्रकारे निर्माण केली? जंगलामध्ये सर्व प्रकारच्या या सुखसुविधा उपलब्ध झाल्यामुळे या सैनिकांना मात्र तर अतिशय बरं वाटलं. आणि मग भरपूर भोजन करून, आहार करून सारे सैनिक आरामशीर विश्राम करायला गेले. पण विश्वामित्रांना मात्र रात्रभर काही केल्या झोप लागेना. त्यांना हा विचार होता की इतकी सगळी व्यवस्था आली तरी कुठून? मग त्यांनी सगळी रात्र याच विचारामध्ये घालवली आणि मग सकाळी उठल्यानंतर पुढच्या प्रवासाला निघायचं त्यांनी ठरवलं. पण आता विश्वामित्रांच्या मनामधला हा प्रश्न त्यांना कुठेतरी विचारावा वाटला. आणि म्हणून त्यांनी वसिष्ठ मुनींना विचारलं की ऋषीवर, या 10,000 सैनिकांची व्यवस्था आपण एवढ्या अल्पावधीत कशा प्रकारे केली? तर मला याचं खरोखर आश्चर्य वाटतंय. आणि मग ते वसिष्ठ मुनीच मग त्यांनी सांगून दिलं की माझ्याकडे कामधेनूची कन्या शबला आहे, आणि त्या शबलेला मी नुसतं सांगितलं आणि हे सर्व आपोआप प्रकट झालं. आणि मग अशा प्रकारे हे सर्व वसिष्ठ मुनींनी सर्व सरळ सरळ त्यांना सांगून दिलं. मग विश्वामित्रांच्या मनामध्ये विचार आला की खरोखर अशी कामधेनू असेल तर ती यांना काय कामाची? ही तर यांच्यापेक्षा आपल्या तर जबाबदाऱ्या अतिशय मोठ्या आहेत. आपल्याला तर खूप संपत्ती लागते, कितीतरी लोकांची व्यवस्था करायची असते. मग विश्वामित्र म्हणतात की महाराज, मग ती कामधेनू मलाच देऊन टाका ना. बघा मोह कसा असतो. आणि मग अशा प्रकारे त्यांना ती जाणीव राहत नाही आणि लोभी माणसं तर कुठेतरी सभ्यतेचा त्याग करतात. मग सगळा संकोच सोडून विश्वामित्र म्हणतात की कामधेनू तुम्ही मलाच देऊन टाका. आता हे वारंवार विश्वामित्र राजांचं बोलणं ऐकून वसिष्ठ मुनी म्हणतात, त्यांना समजावून सांगतात की यज्ञाकरता आम्हाला या गायीची अतिशय आवश्यकता असते. पण ते विश्वामित्र राजा असतात ते कुठे काही ते ऐकूनच घ्यायला तयार नसतात आणि कुठेतरी याच्यामध्ये संवादाचे रूपांतर वादात होतं आणि कुठेतरी संघर्ष निर्माण होतो.
आणि माता वसिष्ठ मुनी तर कामधेनू द्यायला तयार नाहीत. हे सर्व लक्षात आल्यावर विश्वामित्रांचा स्वर एकदम बदलला. मग ते वसिष्ठ मुनींची इच्छा असो किंवा नसो मध्ये काय करतात, की आपण आता मात्र कामधेनू घेऊन जायचंच असं ते ठरवतात. आणि त्यानुसार मग राजा विश्वामित्र असतात, मग ते आपल्या सैनिकांना आज्ञा करतात आणि त्या कामधेनूला ओढून न्यायला सुरुवात करतात. आता शबलेची तर इच्छा नाही, पण तिला ते फरफटत घेऊन जातात. मग कसं बस त्या शबलेने आपल्या स्वतःला ती त्या सैनिकांच्या तावडीतून सोडते आणि वसिष्ठ मुनींच्या चरणापाशी येऊन म्हणते, काय म्हणते ती, की महाराज, इतकी वर्षे मी तुमची सेवा केली आणि आता तुम्ही मला या राजाला देऊन टाकलं. मग वसिष्ठ मुनी शांतपणे म्हणतात, की मी तुला दिलेलं नाहीये, तर हा जो राजा आहे तो तुला बळजबरीने घेऊन जात आहे. आता मी काय करू शकतो सांग बरं. मग तेव्हा म्हणते, बरं मग आता तुम्ही भिवू नका, मग काय करायचं ते आता मीच बघते. मग यानंतर त्या शबलेने काय केलं, वारंवार हुंकार करायला सुरुवात केली. आणि मग तिच्या हुंकारामधनं सैनिक निर्माण झाले. असंख्य सैनिकांनी, शेवटी तर तिथं कामधेनूच आहे, मग त्या सैनिकांनी काय केलं, विश्वामित्रांच्या सैनिकांची धूळदाण उडवली. आणि मग राजा विश्वामित्र तर बघतच राहिला. इतकी मोठी सेना पळून गेली आणि त्याला इथे आश्चर्य वाटलं आणि तो स्वतः युद्धामध्ये उतरला. आणि त्याला देखील तिथे हार पत्करावा लागला. म्हणजे शबलेवर आणि वसिष्ठांच्यावर शस्त्राचा त्यांनी मारा सुरू केला, पण त्याचा पराभवच झाला. आणि अशा प्रकारे मग तिथून त्याला निघून जावं लागलं. पण कथा इथे संपत नाही. पुढे जाऊन हा जो विश्वामित्र राजा असतात, मग ते तर प्रयत्नवादाचे आदर्श म्हणून म्हणवले जातात. मग पुढे जाऊन काय होतं, की काही दिवसांनी, काही काळामध्ये ते आपलं राज्य सोडतात आणि दिव्यास्त्र प्राप्त करून घेण्यासाठी हिमालयात कठोर तपस्येसाठी जातात आणि भगवान महादेवांची आराधना करून दिव्यास्त्राची प्राप्ती करून घेतात. आता दिव्यास्त्र म्हणजे काय, तर अलीकडच्या आता भौतिक जगतातील भाषेत सांगायचं झालं तर दिव्यास्त्र म्हणजे इम्पोर्टेड वेपन्स. म्हणजे या देशात न होणारी पण दुसरीकडनं मागवलेली किंवा स्वर्गातून मागवलेली ती शस्त्र. मग ही दिव्यास्त्र घेऊन विश्वामित्र राजा वसिष्ठ मुनींवर पुन्हा आक्रमण करतात. मग यावेळी वसिष्ठ मुनींनी काय करावं, मग ते शबलेला घेऊन ते नुसते उभे आहेत आणि विश्वामित्रांनी हे भीषण दिव्यास्त्र सोडलं, की वसिष्ठ मुनी फक्त एक दर्भाची काडी आपल्या हातात धरतात. अगदी भीषणातील भीषण दिव्यास्त्र देखील दर्भाच्या काडीपासून परत दूर जात होतं. आणि मग अशा प्रकारे, ज्याप्रमाणे कोणत्याही दिव्यास्त्राचा प्रहार वसिष्ठ मुनींवर झाला नाही. आणि मग त्यावेळी विश्वामित्रांच्या मुखातून एक वाक्य बाहेर पडलं, दिग्बलम क्षत्रिय बलम ब्रह्म तेजो बलम बलम. म्हणजे विश्वामित्रांच्या लक्षात आलं, की या जगात खरं बल, खरी शक्ती ब्रह्म तेजात आहे. मंत्र शक्ती हीच खरी शक्ती आहे. आणि आता मग मी सुद्धा ब्रह्मर्षी होऊन दाखवेन. आणि प्रयत्नवादी विश्वामित्र मग पुरुषार्थी विश्वामित्र ब्रह्मर्षी होण्याकरता निघाले. अशी ही जी मंत्रशक्ती आहे, जी आपण देखील बघा या गीतेच्या अध्ययनामधून जाणून घेत आहोत. असं हे अक्षर ब्रह्म अतुलनीय आहे. म्हणजे याच्यामध्ये हे जे काही अक्षर ब्रह्माचं वर्णन आहे, हा जे अक्षर ब्रह्मयोग आहे, त्याबद्दलची ही कथा इथे काय सांगते, की हे मंत्र आत्म्याला जागृत करणारे आहे. बघा, आपण देखील जेव्हा गीतेचे मंत्र पठण करतो, श्रवण करतो, तेव्हा आपल्यामध्ये जी सकारात्मक ऊर्जा, जी चेतना निर्माण करत असते. आणि मग अशा प्रकारे सकारात्मक भाव कुठेतरी निर्माण होतो. आणि मग ज्याप्रमाणे आता आपण अक्षर ब्रह्म पाहिलं, मग आपलं स्वरूप म्हणजे जीवात्मा हा अध्यात्म नावाने सांगितलं जातो. तसंच काय सांगितलं आहे, भूतभावोद्भव कर विसर्ग कर्म संहिता. म्हणजे भूतांच्या भावांना उत्पन्न आणि अभ्युदय आणि वृद्धी करणारा जो सृष्टी रचनारूपी जो विसर्ग आहे, म्हणजे काय आहे, त्याग आहे, तो कर्म नावाने सांगितला जातो. आणि मग पुढे काय सांगितलं आहे, की उत्पत्ती विनाशशील असणारे सर्व पदार्थ कसे आहे, अधिभूत आहे.
आणि मग हिरण्मय पुरुष अर्थात ब्रह्मदेव काय आहे, अधिदैवत. आणि देवधारी माणसामध्ये श्रेष्ठ असणाऱ्या या देहामध्ये मी वासुदेवच अंतर्यामी रूपाने काय आहे, अधियज्ञ आहे. अशा प्रकारे या तिसऱ्या श्लोकाचे इथे वर्णन आहे. पुढे जाऊन बघूया चौथा श्लोक. अधिभूतं क्षरो भावः पुरुषश्चादिदैवतम् अधियज्ञोऽहमेवात्र देहे देहभृताम्बर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे देहाभृतांवर निरंतर परिवर्तनशील असणाऱ्या भौतिक प्रकृतीला अधिभूत असे म्हणतात. चंद्र सूर्यासारख्या देवदेवतांचा समावेश असणाऱ्या परमेश्वराच्या विराट रूपाला अधिदैव असे म्हणतात. आणि प्रत्येक देहधारी जीवामध्ये परमात्मा रूपाने मी पुरुषोत्तम भगवान वास करतो आणि मलाच अधियज्ञ म्हणजे यज्ञांचा अधिष्ठाता असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. बघा आता इथे काय वर्णन आहे की जे अधिभूत, अधियज्ञ, ज्याप्रमाणे अधिदैवत, मग उत्पत्ती विनाश असलेले सर्व जे काही पदार्थ आहेत ते अधिभूत आहे. आणि हिरणमय पुरुष अधिदैव आहे. आणि देहधारी यामध्ये श्रेष्ठ, याच्यामध्ये वासुदेव अधियज्ञ आहे. अशा प्रकारे अर्जुनाच्या 6 प्रश्नांची उत्तरं भगवंतांनी दिली. आता 7व्या प्रश्नाचं उत्तर द्यायला पुढील श्लोकापासून प्रारंभ केलेला आहे. आणि हा पुढचा 5वा श्लोक हा गीतेच्या सारभूत श्लोकांमधील एक अतिशय महत्वपूर्ण श्लोक आहे. आणि हा श्लोक जर लक्षात आला तर मग गीतेविषयी आपुलकी, आस्था वाढते, गीता जगण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. आणि मग पुढील श्लोकामध्ये ज्याचं तू निरंतर स्मरण करतो तेच मृत्यू समय तुला आठवेल आणि तेच तुला प्राप्त होईल. मग काय आहे तो श्लोक. अंतकाले च मामेव स्मरन् मुक्त्वा कलेवरं यः प्रयाति समद्भावं याति नास्त्यत्र संशयः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि अंतकाळी केवळ माझं स्मरण करीत जो आपला देहत्याग करतो तो तात्काळ माझ्या प्रकृतीची प्राप्ती करतो, यात मुळीच संशय नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा हा श्लोक आणि अनुवाद ऐकून तर कोणाला वाटेल की भगवंतांनी या श्लोकात एकदम चांगलं सूत्र, फॉर्म्युलाच दिला आहे. अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम. म्हणजे बघा आता आयुष्यभर खाणं पिणं मौज मजा करून केवळ अंतिम समयी राम राम कृष्ण कृष्ण हरे कृष्ण म्हणू आणि भगवंतांची प्राप्ती सहज करता येईल. हे तर मग अजिबात अवघड नाही. पण हे इतकं सोपं आहे का? नाही. याचं कारण भगवंत पुढील श्लोकात देतात. काय आहे ते कारण? श्लोक पठण करते. श्लोक क्रमांक 6. यं यं वापि स्मरन् भावं त्यजन्त्यन्ते कलेवरं तन्तमेवैति कौन्तेय सदा तद्भावभावितः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कौंतेय, आपल्या देहाचा त्याग करीत असताना मनुष्य ज्या ज्या भावाचे स्मरण करतो त्या त्या भावाची तो निसंदेह प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हे कारण काय आहे की जो ज्या कशाचा ध्यास घेऊन हे जीवन जगत असतो मग तोच त्याचा भाव मृत्यू समयी असतो. जो आयुष्यभर प्रपंचाची चिंता करतो त्याच चिंतन करून देह त्याग करतो आणि त्यानुसार त्याला पुढील जन्म मिळतो. आणि मग या उलट जो भगवंतांच्या स्मरणामध्ये आयुष्य घालवतो त्याला मृत्यू समयी भगवंतांचं स्मरण होतं आणि त्याला जन्म मृत्यूच्या चक्रामधून मुक्ती मिळते. आता जर मनुष्याला वाटत असेल की पूर्ण आयुष्य आपण अतिशय मौज मजा करत घालवलं आणि केवळ अंतिम समयी भगवंतांचं नामस्मरण केलं तरी आपलं काम होईल, तर तसं होणार नाही. कारण हे इतकं सहज घडत नाही. जीवनभर जे जे केलं आहे तशीच वृत्ती मरताना पण असतेच असते. जीवनभर ज्यामध्ये मन रमवलं म्हणजे जसं काही मुलं, स्त्री, धन, म्युच्युअल फंड, शेअर, प्रतिष्ठा, अजून काय पद, अशा प्रकारे अनेक काही गोष्टी असतात. मग त्याच्यामधलं तेच आठवणार आणि कितीही प्रयत्न केला तरी म्हणजे काही चिंतन आहे, पठण आहे, अध्ययन आहे तर ते आठवत नाही.
आता बघा, एका स्त्रीच्या आयुष्याचं काही अंतिम क्षण राहिले होते आणि मग तिला रडताना पाहून तिच्या पत्नीने दुःखाचं कारण विचारलं. मग त्यावर ती काय म्हणाली, की माझ्याकडे 10,000 साड्या आहे आणि मी गेल्यावर त्या सगळ्या माझ्या जावेला मिळतील, याचं मला वाईट वाटत आहे. आणि अशा प्रकारे बघा, अंतसमयी लोक बऱ्याचदा असंच वागतात. मन अशा निरर्थक गोष्टींमध्ये अडकतं का, तर आयुष्यभर ते असंच फसलेलं असतं. आणि मग कितीही विवेचन ऐकलं तरी मन शेवटी त्यामध्येच फसलेलं असतं. त्यामुळे मग मरताना घरातील संपत्ती आठवते, कोणाला दुकानाची चावी आठवते, कपाटातल्या साड्याच दिसतात, का तर आयुष्यभर त्याच चिंतन केलेलं असतं. असं इथे वर्णन आहे. पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 7. तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मरयत्य च मय्यर्पितमनो बुद्धिर्मामे वैश्यस्य संशयः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून हे अर्जुना, तू सदैव माझे म्हणजे कृष्ण या रूपाचे स्मरण केले पाहिजे आणि त्याचबरोबर तुला आपल्या युद्धरूपी स्वधर्माचेही आचरण केले पाहिजे. तुझी कर्मे मला अर्पण केल्याने आणि तुझ्या मनाला आणि बुद्धीला माझ्या ठायी स्थिर केल्याने तुला निस्संदेह माझी प्राप्ती होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता भगवंतांनी निरंतर स्मरण करायला सांगितलं आहे. मग दैनंदिन कर्म करतानाच काय, पण युद्धासारख्या जीव घेण्या परिस्थितीमध्येही त्यांनाच नित्य ध्यानात ठेवायला सांगितलं आहे. आता सामान्य लोक नित्यनेमाने पूजा अर्चा करत असले तरी दिवसभर मात्र भगवंतांचं स्मरण देखील करत नाही. पुन्हा दुसऱ्या दिवशी मग सकाळीच भगवंतांचं स्मरण होतं. मग हे असं योग्य आहे का? नाही. प्रत्येक क्षणी भगवंतांचं स्मरण करायला हवं. भगवंतांच्या ठिकाणी मन आणि बुद्धी अर्पण केल्यामुळे मग मनुष्य निसंशय भगवंतांनाच प्राप्त करून घेऊ शकतो. मग ते कशा कशा प्रकारे होऊ शकतं? श्लोक क्रमांक 8 मध्ये बघूया. अभ्यास योग युक्तेन चेतसा नान्यगामिना परमं पुरुषं दिव्यं याति पार्थानुचिंतयन्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्था, आपले मन विचलित होऊ न देता त्याला माझ्या निरंतर स्मरणामध्ये युक्त करून माझे परमपुरुषाचे जो ध्यान करतो तो निश्चितपणे मला माझी प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, जे अभ्यासाने सर्व साध्य होऊ शकतं, म्हणजे अभ्यासामध्ये दुष्कर असं काहीही या जगात नाही, पण त्यासाठी चिंतनाची आवश्यकता आहे. आता मनुष्य ज्या गोष्टीचं सतत चिंतन करतो त्याप्रमाणे तो बनतो. मग यासाठी कोणाचं स्मरण आणि चिंतन करावे हा सुद्धा विचार करण्यासारखीच गोष्ट आहे. आता जर सतत असं म्हणलं मी पापी आहे, तर मग असं आपण सतत चिंतन केलं तर आपण पापीच हो. अभ्यासाचं महत्व आपण बघा 12वा अध्याय जेव्हा अध्ययन करू तेव्हा आपण पाहणार आहोत. त्याच्यामध्ये पण भगवंतांनी सांगितलं आहे, अथ चित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यासयोगेन ततो मामिच्छाप्तुं धनंजय. म्हणजे जर तू माझ्यामध्ये मन निश्चय ठेवण्याला समर्थ नसशील तर मग हे जे प्रकारे तू अभ्यास स्वरूपा योगाने तू मला प्राप्त होण्याची इच्छा कर. आणि 6व्या अध्यायामध्ये देखील बघा, आपण जे बघितलं होतं की भगवंतांना अर्जुनाने प्रश्न विचारला होता की मन तर अतिशय चंचल आहे, मग ते स्थिर होत नाही. चंचलम हि मनः कृष्ण प्रमाथि बलवत् दृढम् तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव सुदुष्करम्. म्हणजे मन तर अतिशय मोठं चंचल, मोठं दृढ आहे, बलवान आहे. त्यामुळे मग त्याला वश करणं देखील वाऱ्याला अडवल्याप्रमाणेच अतिशय कठीण आहे. मग त्यावर उत्तर भगवंतांनी काय दिलं होतं, की मन चंचल आणि आवरण्यास कठीण आहे, पण यात शंका नाही. अभ्यासेन तू कौंतेय वैराग्येण च गृह्यते. म्हणजे ते अभ्यासाने आणि वैराग्याने ताब्यात येते. म्हणजे आपण यज्ञ, याग, पूजा अर्चा, जप तप इत्यादी सर्व गोष्टी करतो. मग या सर्वांचा उद्देश काय आहे, तर भगवंतांच्या स्मरणाचा अभ्यास. मग त्यामधून अंतकाळी देखील भगवंतांचं स्मरण होऊ शकतं. आपणही मग जीवनात कार्यरत असताना असं काहीतरी केलं पाहिजे की ज्या योगे भगवंतांचं स्मरण होऊ शकेल.
आणि मग पुढे बघूया. कविं पुराणमनुशासितारम् अणोरणीयां समनुस्मरेद्यः सर्वस्य धातारमचिन्त्य रूपम् आदित्यवर्णं तमसः परस्तात्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मनुष्याने परमपुरुषाचे सर्वज्ञ, पुरातन, नियंता, अणुपेक्षाही सूक्ष्म, सर्व गोष्टींचे पालन करता, सर्व भौतिक कल्पनांच्या अतीत असणारे अचिंत्य आणि नित्य पुरुष या रूपांमध्ये ध्यान केले पाहिजे. परमपुरुष सूर्याप्रमाणे तेजस्वी आहेत. ते भौतिक प्रकृतीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे जे काही वर्णन आहे, मग ज्याला आकार नाही, ज्याला जन्म मरण नाही, जे गगनाहूनही जुनं आणि अणुपेक्षाही लहान आहे, पण ज्याच्या अस्तित्वामुळे हे सर्व विश्व कार्य करत आहे. आता भूमितीमध्ये बघा, जी बिंदूची संकल्पना आहे, बिंदू ही अशी गोष्ट आहे की जिला लांबी रुंदी उंची असते का? नाही. मग खरं तर अशी गोष्ट अस्तित्वात असू शकत नाही, पण तरीही बिंदू ही संकल्पना मान्य केलेली आहे. आपण ज्याप्रमाणे आपल्या शालेय जीवनामध्ये तो अभ्यास केलेला आहे, मग त्याचप्रमाणे भगवंत देखील कसे आहे? निराकार. आणि मग हा संपूर्ण संसाराचा जो खेळ आहे त्या भगवंतांच्या शक्तीमुळेच चाललेला आहे. आता ज्याप्रमाणे बघा, लोखंडी खिळ्याजवळ जर लोहचुंबक आणलं, मॅग्नेट आणलं, तर ते खिळे हलू लागतात. त्याचप्रमाणे भगवंतांच्या अस्तित्वामुळेच हे सर्व विश्व चाललेलं आहे. तोच सर्वांचा धाता आहे, जेथून सर्व जन्मा येते विश्व ज्याने जगते. आणि मग जेथून सर्व जे विश्व आहे ते जन्माला येतं आणि ते जगतं, त्या भगवंतांचं चिंतन आपण कशा प्रकारे करायला हवं? मग आता बघा, आपण आपल्या माता पित्यांना जाणतो, आपल्या आजी आजोबांनाही जाणतो, कदाचित पणजी पणजोबांना देखील जाणतो, पण त्यापूर्वीच्या पिढीतील व्यक्तींना आपण जाणतो का? नाही. त्यामुळे मग या संपूर्ण विश्वाचा निर्माता असलेल्या भगवंतांचं चिंतन आपण कसं करू शकतो? तर भगवंतांचं चिंतन करून त्याला प्राप्त करणारे बघा अनेक संत महात्मे या विश्वात होऊन गेले. त्याप्रमाणे एक संत तुकाराम महाराजांचा देखील अभंग आहे, अणु रेणू या थोडका तुका आकाशा एवढा. मग तो परमात्मा कसा आहे? अणु रेणूहूनही छोटा आहे, पण आकाशाहूनही मोठा आहे, असं इथे वर्णन केलेलं आहे. पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 10. प्रयाणकाले मनसाचलेन भक्त्या युक्तो योगबलेन चैव भ्रुवोर्मध्ये प्राणमावेश्य सम्यक् सतं परं पुरुषमुपैति दिव्यम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो मनुष्य अंतकाळी दोन्ही भुवयांमध्ये प्राणवायूला स्थिर करतो आणि योग सामर्थ्याद्वारे अविचलित मनाने पूर्णपणे भक्तिभावित होऊन भगवत स्मरण करण्यामध्ये युक्त होतो, त्याला निश्चितच भगवंताची प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता अंतसमयी भ्रुवर मध्ये प्राण स्थापन करून भगवंतांचं चिंतन करणाऱ्या या विषयाबद्दल इथे या श्लोकात सांगितलं आहे. आता ज्याप्रमाणे बघा, माऊलींचं, ज्ञानेश्वर माऊलींनी घेतलेली संजीवन समाधी बद्दलची जी गोष्ट आहे, आणि मग ती प्रचंड योग बलानुसार ती तिथे माऊलींची घडलेली आहे. मग यामुळे अशा महात्म्यांचा अंतकालही एखाद्या उत्सवाप्रमाणे होतो. त्यामुळे तुकाराम महाराज देखील त्यांच्या अभंगामध्ये म्हणतात की याच साठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड भावा. सर्व योगाभ्यास, भक्ती, उपासना ही आपल्या आयुष्यातील शेवटचा दिवस त्या भगवंतांच्या समीप व्हावा, त्याच्या स्मरणात व्हावा म्हणून केली जाते. आणि मग याप्रमाणे इथे ज्याप्रमाणे घंटानाद बघा, आता मंदिरामध्ये आपण घंटानाद करतो, तेव्हा तो नाद हळूहळू कमी होत त्या घंटेमध्येच कुठेतरी विलय पावतो. अशा प्रकारे मग योग्याचा देह त्याग कसा होतो? तर त्याप्रमाणे जे वर्णन केलं आहे की आता झाकलेल्या घटातील जो दिवा असतो तो कधी शांत झाला हे ज्याप्रमाणे कळत नाही, त्याप्रमाणे मग अशी व्यक्ती देह सोडून परमात्म्यात कधी विलीन झाली हे कळत नाही. आता हे सर्व कसं करायला हवं? तर मग पुढील श्लोकात भगवंत सांगून देतात, ते पाहूया.
श्लोक क्रमांक 11. यदक्षरं वेदविदो वदन्ति विशन्ति यतयो वीतरागाः यदिच्छन्तो ब्रह्मचर्यै चरन्ति तत्ते पदं संग्रहेण प्रवक्षे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जे ओंकाराचे उच्चारण करतात आणि जे संन्यासाश्रमी महर्षी आहेत ते ब्रह्मामध्ये प्रवेश करतात, अशा सिद्धीची इच्छा करणारे ब्रह्मचर्य व्रताचे आचरण करतात. ज्या योगे मनुष्य मुक्त होईल त्या विधीचे संक्षिप्त वर्णन आता मी तुला सांगतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, इथून पुढे भगवंत ज्याला वेद जाणणारे विद्वान अविनाशी म्हणतात, ज्यात आसक्ती रहित प्रयत्नशील संन्यासी लोक प्रवेश करतात, म्हणजे ज्याची इच्छा करणारे ब्रह्मचर्याचे आचरण करतात. मग त्या सच्चिदानंद घनरूपच्या परमपदाबद्दल अर्जुनाला इथे विस्ताराने सांगितलं आहे. मग ते अविनाशी पद कसं प्राप्त करावं? श्लोक क्रमांक 12 आणि 13 पठण करते आणि मग माताजी अनुवाद पठण करते. सर्वद्वाराणि संयम्य मनोहृदि निरुध्य च मूर्ध्याधायात्मनः प्राणम् आस्थितो योगधारणाम् ओमित्येकाक्षरम् ब्रह्म व्याहरन् मामनुस्मरन् यः प्रयाति त्यजन् देहं स याति परमां गतिम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. सर्व इंद्रियांच्या क्रियांपासून निवृत्त होणे म्हणजेच योगावस्था किंवा योगधारणा होय. इंद्रियांची सर्वद्वारे संयमित करून मनाला हृदयामध्ये आणि मस्तकात प्राणवायूला स्थित करून मनुष्य स्वतःला योगामध्ये स्थित करतो. योगाभ्यासामध्ये स्थिर झाल्यावर परमपवित्र ओंकाराचे उच्चारण करीत जर कोणी भगवंतांचे स्मरण केले आणि आपल्या देहाचा त्याग केला तर त्याला निश्चितच आध्यात्मिक लोकांची प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता ज्याप्रमाणे समाधिस्थ होणं, मग इथे सर्व इंद्रियांची द्वार आहे तर ती रोखून या हृद्देशामध्ये मन स्थिर करून प्राणाला मस्तकात स्थापन करून परमात्म्याच्या योग धारणेमध्ये स्थित होणं. आणि मग जो माणूस ओम अशा या एक अक्षरूप ब्रह्माचा उच्चार करीत त्याचा अर्थ असलेल्या भगवंतांचं चिंतन करीत देह त्याग करतो, तो परमगती प्राप्त करून घेतो. मग एक सगुण साकार उपासक असतो जो गंगाजल प्राशन करतो, तुळशीचं पान मुखी ठेवतो आणि देह सोडून परमगती प्राप्त करून घेतो. मग त्याप्रमाणे जो दुसरा आहे तो निर्गुण निराकार उपासक, मग तो काय करतो की जो सर्व इंद्रियांची द्वार रोखून तसंच हृद्देशामध्ये मन स्थिर करतो, प्राणाला मस्तकात स्थापन करतो आणि परमात्म्याच्या या योग धारणेमध्ये स्थित होतो आणि ओम अशा या एक अक्षरूप ब्रह्माचा उच्चार करीत, म्हणजे त्याचा अर्थ असलेल्या भगवंतांचं ओमचा अर्थ काय आहे? विष्णू, भगवत, भगवंत आहेत. मग या भगवंतांचं चिंतन करीत देहत्याग करून परमगती प्राप्त करून घेतो, असे इथे वर्णन आहे. श्लोक क्रमांक 14 घेऊया. अनन्यचेता सततं यो मां स्मरति नित्यशः तस्याहं सुलभः पार्थ नित्ययुक्तस्य योगिनः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्था, जो अनन्य भावाने विचलित न होता सतत माझे स्मरण करतो त्याला प्राप्त होण्यास मी सुलभ असतो, कारण तो निरंतर भक्तियोगात रममाण झालेला असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता याच्यामध्ये अनन्य चेतास म्हणजे माझ्या ठिकाणी म्हणजे भगवंतांच्या ठिकाणी अनन्य चित्त होऊन जो नित्य निरंतर भगवंतांचं स्मरण करतो, त्या नित्य निरंतर मध्ये युक्त असणाऱ्या योगासाठी भगवंत सहज प्राप्त होतात. म्हणजे आपण सर्व काही करतो, भक्ती देखील करतो, पण ती अनन्य असते का? नाही. अनन्य शब्दाचा बघा काही ठिकाणी चुकीचा अर्थ घेतला जातो. मग लोकांना वाटतं अनन्य भक्ती म्हणजे मी तर कृष्ण भक्त किंवा मी राम भक्त आहे, त्यामुळे मग अन्य देवतांची भक्ती मी करणार नाही. मग हा चुकीचा समज आहे. आता सर्व देवतांची उपासना करून आपल्या इष्ट देवाची भक्ती प्रगाढ करणं म्हणजे अनन्य भक्ती आहे.
आता अनन्यता कशात असावी, तर संसारात मन गुंतण्याऐवजी भगवंतांच्या चिंतनामध्ये रमवायला हवं आणि असं अनन्य चित्त होऊन निरंतर स्मरण करायला हवं. गोस्वामी तुलसीदास पण आपण ते एक दोहा आहे की ते काय म्हणतात की कर से कर्म करो विधी नाना, मन राखो जहा कृपा निधाना. म्हणजे हाताने आपली कामं करत राहावी आणि मन भगवंतांच्या चरणी लावावं. आता याचा परिणाम म्हणजे काय होतो, पुनर्जन्मामधून मुक्ती. मग त्यासाठी श्लोक क्रमांक 15 आणि 16 बघूया. मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम शाश्वतम् नाप्नुवन्ति महात्मानः संसिद्धिं परमां गताः हा ब्रह्मभुवनाल्लोकाः पुनरावर्तिनोऽर्जुन मामुपेत्य तु कौन्तेय पुनर्जन्म न विद्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझी प्राप्ती केल्यावर भक्तियोगी महात्मे जन या दुःखपूर्ण तात्पुरत्या जगतात कधीच परतून येत नाहीत, कारण त्यांना परमसिद्धी प्राप्त झालेली असते. प्राकृत जगतातल्या अत्युच्च ब्रह्मलोकापासून ते सर्वात खालच्या लोकांपर्यंत सर्व लोक दुःखाची स्थाने आहेत. या लोकात वारंवार जन्म मृत्यू होतात, परंतु हे कौंतेया, जो माझ्या धामाची प्राप्ती करतो त्याला कधीच पुनर्जन्म नसतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आता यात भगवंत दोन विशेष गोष्टी सांगतात. काय की परमसिद्धीची प्राप्ती आणि पुनर्जन्मापासून मुक्ती. भगवंत म्हणतायत की परमसिद्धी प्राप्त केलेली जी महात्मे आहेत ते जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्त होतात आणि परमसिद्धीची प्राप्ती आणि पुनर्जन्मापासून मुक्ती या दोन्ही गोष्टी का बरं हव्या मग, तर ज्यांना त्यांच्या प्रारब्धाच्या प्रभावामुळे सुखाचा लाभ झालेला आहे, मग त्यांना असं वाटू शकतं की असाच सुखोपभोग मिळणार असेल तर पुनर्जन्म झाला तरी काय हरकत आहे. मग कधी कधी अनन्य भक्तांच्या मनात देखील असेच विचार येतात. आणि म्हणून मग इथे जे वर्णन केलेलं आहे की तुलसीदासांच्या पण बघा अयोध्या कांडामध्ये भरताच्या तोंडी आलेली जी चौपाई आहे, तर अर्थ न धर्म न काम रुची गती न चहू निर्बाण जन्म जन्मरती राम पद यह बरदानुन आन. म्हणजे भरत काय म्हणतोय की मला अर्थ धर्म काम किंवा मोक्ष या कशातही रुची नाही, मला यातील काहीच नको. जन्मोजन्मी भगवंत चरणी म्हणजे प्रभू रामरायांच्या चरणी प्रेम राहो, एवढं एकच वरदान मला हवं आहे, दुसरं काहीही नको. आणि भगवंत म्हणतायत की संसार कसा आहे, दुःखालय म्हणजे दुःखाचं घर आहे. जसं विद्यालय जे विद्येचं निवासस्थान आहे, औषधालय जिथे औषधं मिळतात, तसंच संसार काय आहे, दुःखालय दुःखांचं निवासस्थान जिथे दुःखच मिळत असतात. मग असं तर म्हणतील, बरेच जण म्हणतील कशा प्रकारे हे असं सांगितलं आहे की आम्ही तर अनेक सुख उपभोगत असतो. मग त्यासाठी एक छोटासा भाग बघूया की ज्याप्रमाणे दैनंदिन जीवनातील उदाहरणच आहे ते की आता संत्र वगैरे एखादं हे घेऊया फळ की त्याच्यामध्ये बघा संत्राची फोड कशी गोड असते, मग ती चव जिभेवर थोडा वेळ राहते. पण संत्र्याच्या फोडीचे धागे तंतू जेव्हा खाताना दातात अडकतात, मग ते निघायला तर वेळ लागतो की नाही, आणि मग अडकलेले तंतू बराच काळ लक्षात राहतात. मग तसंच बघा सुखाचे क्षण थोडाच काळ टिकतात, पण दुःखाची स्मृती आठवण दीर्घकाळ राहते. आणि गुरु नानकजी देखील त्यांच्या याच्यामध्ये म्हणतात की नानक दुखिया सब संसारा सोई सुखिया जेही नाम आधारा. म्हणजे संसार हा दुःखाने भरलेला आहे. संतांची वचन ही काही खोटी नाहीत. त्यांनी त्यांच्या भगवंतांच्या अनुभूतीनुसार आणि भगवंतांच्या कृपेनुसार हे आपल्यापर्यंत दिलेला हा कुठेतरी संदेश आहे की इंद्रियांद्वारा प्राप्त होणारी ही सुख कशी आहे, क्षणभंगूर काही काळापुरताच असतात आणि मग ती अखेरीस दुःखालाच कारणीभूत होतात. आणि मग जो नामाचा आधार घेतो त्यालाच शाश्वत सुखाची अनुभूती मिळते. अशा प्रकारे कलियुग केवल नाम आधारा. आपल्याला नामाचा इतका मोठा इथे कलियुगामध्ये आधार आहे की भगवंत प्राप्तीसाठी केवळ नामस्मरण नाम जप केवळ तेच आपल्याला या शाश्वत सुखाची प्राप्ती करून देतं.
आणि हा जो 16वा श्लोक आता पठण केलेला होता, की त्याच्यामध्ये काय सांगितलं होतं, की ब्रह्मलोक म्हणजे अर्थात बघा आता सत्यलोक 14 लोकांमध्ये सर्वात श्रेष्ठ मानलं जातं. मग त्याआधी ऋषींचा तपलोक आहे, सनकादिकांसारखा ऋषींचा जनलोक आहे, इंद्रादी देवांचा स्वर्गलोक, अंतराळात राहणाऱ्या लोकांचा भुवनलोक आहे. त्याचप्रमाणे बघा आपला हा मृत्यूलोक, जिथे पृथ्वीवासींचा, मग आपल्या खाली काय आहे, पाताळ, सतल, अटळ, वितल, सुतळ, महातल, तलातल असे 7 लोक आहेत. आपण यामध्ये जिथे जिथे जाऊ तिथून आपल्याला परत यावंच लागतं. मग तिथे कोणीही कायमचं राहू देत नाही. आणि मग जेव्हा तिथे राहणारा लोकपाल कायम तो देखील राहू शकत नाही, तर आपण तिथे कायम कशा प्रकारे राहू शकतो? म्हणून भगवंत सांगतायत की मनुष्य जी काही दुष्कर्म सत्कर्म करतो, मग त्यामुळे तो या 14 लोकांमध्ये कुठेतरी फिरत राहतो. मग कुठल्याही लोकांमध्ये गेला तरी त्याला परत यावंच लागतं. जन्म मृत्यू काही चुकत नाही. अशा प्रकारे एक सांगणारी या गोष्टीसाठी एक विस्तार जो सांगत आहे इथे, तर कधीच पुनर्जन्म होत नाही. तर मग इथे एकदा काय होतं, एक आई असते, एक माता असते, ती बुद्धांकडे तिच्या 8 वर्षाच्या मुलाचं शव घेऊन जाते. आणि मग बुद्धांच्या शिष्याने तिला थांबवण्याचा बराच प्रयत्न केला, पण ती काही थांबत नाही. आणि मग ती त्या अवस्थेमध्ये बुद्धांना तिला भेटायचंच असतं. आणि मग ती कुठेतरी बुद्धांना जाऊन भेटते आणि ती म्हणते की मला माहिती आहे तुम्ही भगवंत आहात, तुम्ही माझ्या या मृत मुलाला जिवंत करू शकाल ही मला खात्री आहे. आणि मग बुद्धांनी शांतपणे तिच्याकडे पाहिलं. मग तिला उपदेश करण्यात काहीही अर्थ नाहीये, त्यांनी जाणून घेतलं. आणि मग भगवंत बुद्ध काय म्हणाले, की ठीक आहे तू म्हणतेस तसं करू, पण हे करण्याआधी तू काय कर, की या गावामध्ये जा आणि जिथे आजवर एकही मृत्यू झाला नाही अशा 5 घरामध्ये जा आणि तिथून तांदूळ घेऊन ये. आणि ती तर आईच, मग विचार न करता तिने मुलासाठी काय वाटेल ते करत ती निघाली. दिवसभर ती त्या गावामध्ये फिरतच राहिली आणि अखेरीस संध्याकाळी थकून पुन्हा भगवंत बुद्धांकडे येते. आणि मग ती बुद्धांना सांगते की जिथे मृत्यू झाला नाही असं एकही घर मला सापडलं नाही. मग त्यावर बुद्ध काय म्हणतात, की मृत्यू हेच सत्य आहे आणि तो कोणालाही चुकलेला नाही. अशा प्रकारे इथे जे काही वर्णन आहे, ज्याप्रमाणे मग वारंवार जन्म मृत्यू होतात, मग हेच सत्य आहे. पण जो माझ्या धामाची प्राप्ती करतो, मग त्याला कधीच पुनर्जन्म नसतो. आणि मग आता अव्यक्तापासून हे ब्रह्मांड पुन्हा पुन्हा उत्पन्न होतं आणि लयाला जातं. मग त्यासाठी श्लोक क्रमांक 17 बघूया. सहस्रयुग पर्यंतम अहर्यत ब्रह्मणो विदुः रात्रिं युग सहस्रांतांते हो रात्रविदो जनाः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मानवीय गणनेनुसार 1 सहस्त्र चतुर्युगे म्हणजे ब्रह्मदेवाचा 1 दिवस होतो आणि अशाच 1000 चतुर्युगांची ब्रह्मदेवाची 1 रात्र असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे ब्रह्मदेवांचा पूर्ण जीवनाचा हा काळ सांगितला आहे. भगवंत काय सांगतात, 1000 चतुर्युग, मग सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग मिळून ब्रह्मदेवांचा 1 दिवस होतो. आता आपण आपली कालगणना इथे थोडक्यात जाणून घेऊया. आता एका चतुर्युगामध्ये सत्य, त्रेता, द्वापार आणि कली अशी 4 युग येतात. ज्याप्रमाणे तुम्हाला इथे दिसत असेल की हे जे वर्णन केलं आहे, आणि मग या इथे पीडीएफ द्वारा तुम्ही हे पाहत आहात स्क्रीनवर, कि मग एका चतुर्युगामध्ये जे वर्णन आहे, मग या सर्वांना मिळून हे एक महायुग म्हटलं आहे. युगांचा काळ आता ज्याप्रमाणे सांगितलं आहे की कलियुग कसा आहे, 4,32,000 वर्ष, मग द्वापार युग 8,64,000 वर्ष आहे, त्रेतायुग 12,96,000 आणि सत्ययुग 17,28,000 वर्ष आहे. आणि ही 4ही युग मिळून
42,20,000 वर्षांचं एक चतुर्युग म्हणजे एक महायुग बनतं. अशी 71 चतुर्युग म्हणजे मनूचा एक कालावधी असतो. आता सध्या बघा जो वैवस्वत मनूचा काळ सुरू आहे, ब्रह्मदेवांच्या एका दिवसात बघा 14 मनू होतात. मग हा एक कल्प होतो. ब्रह्मदेवांचा एक दिवस हा शिव आणि विष्णूंचा एक निमिष म्हणजे एक घटक असतो, घटका. आपण जे म्हणत असतो बघा, एक घटकाभर थांब, तर तो काय आहे? एक निमिष. मग मनुष्य वर्षांच्या भाषेत ब्रह्मदेवाचा एक दिवस म्हणजे काय? की एवढी जी मनुष्य वर्ष सांगून दिलेली आहे त्याच्यामध्ये की 42,20,000 इंटू 71 इंटू 14 अशा प्रकारे हे ब्रह्मदेव त्यांची 100 वर्ष जगतात. इथे काळ संपत नाही. मग एका ब्रह्मदेवानंतर पुन्हा नव्याने ब्रह्मदेवांसहित सर्व नव्या सृष्टीची रचना होते आणि हे चक्र अव्याहत चालूच राहतं. आता आयुष्य बघा कितीही मोठं असलं तरी शेवटी त्याच्या कालावधीला मर्यादा आहेत. त्यामुळे मय्येहि संस्पर्शजा भोगा दुःख नय एव ते. 5वा अध्याय जेव्हा आपण बघितला होता की जे काही मोठं मोठं भोग वाटतात ते देखील संयोगजन्य दुःखाची कारणं आहेत आणि ते क्षणिक असतात. फक्त भगवंतच कसे आहे? कालातीत. अशा प्रकारे जे काळाचं यथार्थ स्वरूप जाणतात ते ब्रह्मलोकातील दैवी सुखांना किंचितही महत्व देत नाही. हे वर्णन का बरं सांगितलं आहे? की अशा प्रकारे हे जे स्वरूप आहे, जिथे मनुष्याला वाटत असतं की सर्व ज्याच्यामध्ये अहमपणा जो असतो, तर हे घालवण्यासाठी हे पूर्ण ब्रह्मदेवाचं ब्रह्मलोकातील दिवस आणि रात्राचे इथे वर्णन करून सांगितलं आहे. पुढे जाऊन बघूया. 18, 19, 20, 21 पठण करते. अव्यक्ताद्व्यक्तयः सर्वाः प्रभवन्त्यहरागमे रात्र्यागमे प्रलीयन्ते तत्रैवाव्यक्तसंज्ञके भूतग्रामस एवायं भूत्वा भूत्वा प्रलीयते रात्र्यागमे वशः पार्थः प्रभवत्यहरागमे परस्तस्मात्तु भावोऽन्यो व्यक्तो व्यक्तात् सनातनः यस्य सर्वेषु भूतेषु नश्यत्सु न विनश्यति अव्यक्तोऽक्षर इत्युक्तस्तमाहुः परमां गतिम् यं प्राप्य न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. हरे कृष्णा. हरे कृष्णा. ब्रह्मदेवाच्या दिवसाचा आरंभ झाल्यावर सर्व जीव अव्यक्तातून व्यक्त होतात आणि त्यानंतर जेव्हा रात्र प्रारंभ होते तेव्हा ते पुन्हा अव्यक्तात लय पावतात. पुन्हा पुन्हा जेव्हा ब्रह्मदेवाचा दिवस होतो तेव्हा सर्व जीव अस्तित्वात येतात आणि ब्रह्मदेवाची रात्र होते तेव्हा आपोआपच त्यांचा लय होतो. याहून अन्य एक अव्यक्त प्रकृती आहे जी या व्यक्त आणि अव्यक्त जड पदार्थांच्याही पलीकडे आणि सनातन आहे. ती परा आणि अविनाशी आहे. संपूर्ण जगताचा जरी प्रलय झाला तरी ती प्रकृती नष्ट होत नाही. वेदांती ज्याचे अव्यक्त आणि अक्षर म्हणून वर्णन करतात ते परमलक्ष म्हणून जाणले जाते. ज्या स्थानाची प्राप्ती झाल्यावर मनुष्य पुन्हा कधीच परतून येत नाही तेच माझे परमधाम होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या 4 श्लोकांच्या बघा शब्दशः अर्थापेक्षा त्यांचा गर्भित अर्थ हा जाणकारी साक्षात्कारी गुरूंकडनं सद्गुरूंकडून समजून घ्यायला हवा. ज्याप्रमाणे बघा श्रील प्रभुपादांनी आपल्याला इथे विस्तारपूर्वक सांगितलं आहे. मग काय सांगितलं आहे की ब्रह्मदेवांच्या बघा दिवसाच्या आरंभी सर्व सृष्टी ही जी आहे ती व्यक्त होते आणि रात्री पुन्हा अव्यक्तामध्ये जाते. तर शास्त्रानुसार 4 प्रलय आहेत. मग नित्य प्रलय, नैमित्तिक प्रलय, प्राकृतिक प्रलय आणि आत्यंतिक प्रलय. आता नित्य प्रलय काय आहे? की प्रत्येक क्षणी या संसाराचा नाश होत असतो. जे एका क्षणापूर्वी असतं ते निघून जातं. ते पुन्हा पकडता येतं का? नाही. तसंच आपण बघा रोज रात्री झोपतो तेव्हा सर्व चराचर सृष्टीचं आपलं भान हरपतं. कधी कधी तर बघा इतकी गाढ निद्रा लागते की उठल्यावर आपल्याला काहीही स्मरण नसतं.
व या नित्य निद्रेला देखील नित्य प्रलय म्हणतात. आणि या काळात आपल्यासाठी सृष्टीचा विलय होत असतो. पुढे आहे नैमित्तिक प्रलय. मग प्रत्येक कल्पांच्या अंती जेव्हा ब्रह्मदेवांचा दिवस संपतो, रात्र सुरू होते, तेव्हा विश्वाचा लय होतो. व तेव्हा त्याला नैमित्तिक प्रलय म्हणतात. जेव्हा ब्रह्मदेवांचा दिवस पुन्हा सुरू होतो, तेव्हा पुन्हा जीवनाची सुरुवात होते. आणि मग पुढे अत्यंतिक प्रलय काय आहे, की जेव्हा जीव आत्मज्ञानाद्वारे ब्रह्मामध्ये लीन होतो, मोक्ष प्राप्त करून घेतो आणि उत्पत्ती आणि प्रलय चक्रातून बाहेर पडतो, म्हणजे या जन्म मृत्यूच्या फेऱ्यामधून सुटका करून घेतो, तेव्हा तो अत्यंतिक प्रलय असतो. आणि चौथा प्रलय प्राकृत प्रलय. म्हणजे ब्रह्मदेवांच्या आयुष्याची बघा, जेव्हा 100 वर्ष पूर्ण होतात, तेव्हा संपूर्ण ब्रह्मांड पंचतत्व नष्ट होतात, मग सर्व काही शून्य बनते. हा प्राकृतिक प्रलय असतो. आणि मग अशा प्रकारे भगवंतांनी 4 स्थिती सांगितल्या आहे. मग काय आहेत त्या? व्यक्त, अव्यक्त, अव्यक्त संज्ञक आणि सनातन अव्यक्त. मग यामध्ये जे व्यक्त आहे ते कसं आहे? चराचर संसार, जे बघा दिसतं, ऐकू येतं, जाणता येतं, ज्याची कल्पना करता येते. अव्यक्त काय आहे? ज्याची कल्पना करणं शक्य नसतं. भगवंत कसे आहेत? अव्यक्त. म्हणून इथे अव्यक्तोक्षर, वेदांती ज्यांनी पूर्ण नेती नेती जो वर्णन केला आहे, की आम्हाला या परब्रह्माचं वर्णनच कल्पनाच करणं शक्य नाही. पुढे आहे अव्यक्त संज्ञक. म्हणजे ब्रह्मा शांत झाल्यावर त्यांचा सूक्ष्म भाव, त्यांचं सूक्ष्म शरीर. आणि मग सनातन अव्यक्त अक्षर, हे गीतेमध्ये अव्यक्त अक्षर हा शब्द शाश्वत अव्यक्त ब्रह्माचं वर्णन करण्यासाठी वापरलेला आहे. म्हणजे सर्व प्राण्यांचं अंतिम निवासस्थान आहे, जे कधीही नाश पावत नाही. मग त्याला अंतिम गंतव्यस्थान किंवा अंतिम निवासस्थान असं देखील म्हटलं जातं. थोडक्यात सांगायचं तात्पर्य काय, की सनातन अव्यक्त अक्षर म्हणजे काय आहे? शाश्वत अव्यक्त अविनाशी अस्तित्व, जे सर्व गोष्टींचा आधार आहे आणि ज्याला अंत नाही. आणि म्हणजे हे अव्यक्त परमधाम केवळ समर्पणामधनच, म्हणजे भक्तीने प्राप्त होऊ शकतं. मग त्यासाठी श्लोक क्रमांक 22 पाहूया. पुरुषस्य परः पार्थ भक्त्या लभ्यस्त्वनन्यया यस्यान्तस्थानि भूतानि येन सर्वमिदं ततम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्वाहून श्रेष्ठ असणाऱ्या पुरुषोत्तम भगवंतांची प्राप्ती अनन्य भक्तीनेच होते. ते जरी आपल्या धामामध्ये विराजमान असले तरी ते सर्वव्यापी आहेत आणि सर्व काही त्यांच्या ठायी स्थित आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता भगवंत आतापर्यंत बघा ज्ञानाचाच विचार मांडत होते, तत्वज्ञान सांगत होते, पण अचानक या श्लोकात भगवंत काय सांगतायत? सनातन अव्यक्त परम पुरुष जे आहे ते अनन्य भक्तीने प्राप्त होणार आहे. अनन्य म्हणजे ज्याप्रमाणे म्हटलं, न अन्य दुसरं काहीही नाही. मग अनन्य म्हणजे संसारात कुठेही प्रीती न राखता केवळ भगवंतांवर दृष्टी स्थिर होणं. आणि मग त्याप्रमाणे सर्व देवतांची उपासना करता करता इष्ट देवतेची भक्ती, ज्याप्रमाणे आपण आधीच्या श्लोकात ते वर्णन पाहिलं, व त्यामध्ये भगवंतांमध्ये चिंतन करणं. आणि मग ज्ञान आणि भक्ती या 2 मार्गांनी अखेरीस अद्वैताला प्राप्त करायचं आहे. आता ज्ञानमार्गी म्हणतात की एकोहम द्वितीयो नास्ति, म्हणजे एक मीच आहे, दुसरा कोणीही नाही. परमात्मा एकच आहे हा विचार इथे येतो. आणि भक्तीमध्ये काय आहे, की मी तू पण हरपणे, हाच अंतिम विचार आहे. मी तू पणाची झाली बोळवण. अशा प्रकारे मग भक्ती आणि ज्ञान यात काही फरक नाही. तर दोन्हींमुळे प्रपंचांच्या या क्लेशाचं, या चिंतेचं हरणच होतं. आता पुढे प्रकाशाचा म्हणजे ज्ञानाचा मार्ग आणि अंधाराचा म्हणजे अज्ञानाचा मार्ग सांगितला आहे, तो बघूया. श्लोक क्रमांक 23. यत्र काले त्वनावृत्तिम आवृत्तिंचैव योगिनः प्रयाता यान्ति तं कालं वक्ष्यामि भरतर्षभ. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भरतश्रेष्ठा, आता ज्या वेगवेगळ्या काळी योग्याने या जगतातून प्रयाण केले असता तो परतून येतो अथवा येत नाही, याचे मी तुला वर्णन करतो. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. आता याच्यामध्ये वर्णन काय आहे की ज्याप्रमाणे इथे दोन्ही यांचं प्रयाण केले असता, ज्ञानाचा मार्ग आणि अज्ञानाचा. मग एक मार्ग असा आहे की ज्याने योगी मृत्यू झाल्यावर पुन्हा जन्म मृत्यूच्या फेऱ्यात येत नाही, मग त्याला अनावृत्ती म्हणतात. आणि मग दुसरा मार्ग काय आहे की ज्याने ते पुन्हा जन्म मृत्यूच्या फेऱ्यात येतात, त्याला आवृत्ती म्हणतात. आणि या दोन्ही मार्गांबद्दल भगवंत आता पुढील श्लोकांमध्ये विवेचन सांगत आहेत. मग यामधून आपण आपल्याला अनेकदा पडणाऱ्या प्रश्नांचं समाधान यातून करून घेण्याचा प्रयत्न आपल्याला होणार आहे. 24, 25, 26, 27. अग्निर्ज्योतिर्ह शुक्ल षण्मासा उत्तरायणम् तत्र प्रयाता गच्छन्ति ब्रह्म ब्रह्मविदो जनाः धूमो रात्रिस्तथा कृष्णः षण्मासा दक्षिणायनम् तत्र चान्द्रमसै ज्योतिर्योगी प्राप्य निवर्तते शुक्लकृष्णे गतीयेते जगतः शाश्वते मते एकया यात्यनावृत्तिम् अन्यया वर्तते पुनः नैते श्रुति पार्थ जानन् योगी मुह्यति कश्चन तस्मात् सर्वेषु कालेषु योगयुक्तो भवार्जुन. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जे परब्रह्माला जाणतात जे परब्रह्माला जाणतात ते अग्निदेवतेच्या प्रभावामध्ये, प्रकाशामध्ये, दिवसाच्या शुभ क्षणी, शुक्ल पक्षामध्ये अथवा सूर्य जेव्हा उत्तरायणात असतो त्या 6 महिन्यांमध्ये या भौतिक जगतात मृत्यू झाल्यावर परब्रह्माची प्राप्ती करतात. धूर रात्र कृष्ण पक्ष किंवा दक्षिणायनामध्ये जो योगी मरण पावतो तो चंद्रलोकाची प्राप्ती करतो, परंतु तो पुन्हा परत येतो. वैदिक मतानुसार प्रकाशमय आणि अंधकारमय असे या जगतातून प्रयाण करण्याचे 2 मार्ग आहेत. जेव्हा मनुष्य प्रकाशमय मार्गातून प्रयाण करतो तेव्हा तो परत येत नाही, परंतु जेव्हा अंधकारमय मार्गातून प्रयाण करतो तेव्हा तो परत येतो. हे अर्जुना, भक्त जरी दोन्ही मार्ग जाणत असले तरी ते कधीच मोहित होत नाहीत, म्हणून तू सदैव भक्तीमध्ये युक्त हो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आता हे बघा इथे ज्याप्रमाणे वर्णन केलं आहे 24, 25, 26, 27. 27चा पण अनुवाद घेतलाय ना माताजी? हो हम्म. हो माताजी. हरे कृष्ण. तर मग हरे इथे कृष्ण. शब्दशः अर्थ घेतला तर मग उत्तरायणामध्ये मृत्यू जे होतात मग ते देवयान मार्गाने प्रयाण करतात, आणि मग दक्षिणायामध्ये जर मृत्यू आलेले तर मग ते पितृयान मार्गाने प्रयाण करतात. तसंच मग देवयान मार्गाने गेलेले देवतांच्या स्वर्ग लोकात जातात आणि पितृयान मार्गाने गेलेले नरकात जातात असा भ्रम आहे. तथापि ते तसं नाही. मग जीव कुठल्या मार्गाने पुढे जातो मग हे त्याच्या कर्मफलानुसारच ठरतं. मग काळाचा व्यवहार आणि कृती यांचं हे अत्यंत गहन विवेचन आहे, ज्याचं तात्पर्य केवळ ज्ञानी व्यक्तींकडनंच समजू शकतो. त्यासाठी आपण एक छोटस उदाहरण बघूया. ज्याप्रमाणे बघा आता टपाल, आता आजकालच्या भौतिक जगतामध्ये तो भाग देखील कमी प्रमाणात आहे काही ठिकाणी. आता टपाल विभागाच्या बघा दैनंदिन कार्यावरून आपण हे जाणू शकतो की योग्य तिकीट आणि व्यवस्थित पत्ता त्यावरती आपण जर लिहिला तर मग ते पत्र पोस्टाच्या पेटीमध्ये टाकलं आणि मग तेव्हा आपल्याला लक्षात येईल की मग ती पेटी उघडण्याची एक ठराविक वेळ असते. मग आपण दिवसभरात कोणत्याही वेळी त्या पेटीमध्ये पत्र टाकलं तरी जो पोस्टमन असतो तर मग तो काय त्याच्या नियत वेळेत येऊनच त्या पेटीतील सर्व टपाल काढून घेतो. आणि मग ते सर्व टपाल कोणकोणत्या ठिकाणी जाणार आहेत याचा विचार करण्याची जबाबदारी त्या पोस्टमनवर असते का? नसते. मग अशा विविध पोस्टमनने वेगवेगळ्या भागातून गोळा केलेले टपाल कुठे पाठवायचे यानुसार विभागले जातात. आणि मग विभागणीची जबाबदारी असलेले पोस्ट ऑफिस मधील जे कर्मचारी असतात मग ते हे काम करतात. मग ते वेगवेगळ्या दिशेला जाणाऱ्या या वाहतुकीच्या मार्गाद्वारे हे टपाल वेगवेगळ्या शहरांमध्ये पाठवलं जातं. मग त्या शहरातील पोस्ट ऑफिस मध्ये कर्मचारी पुन्हा त्या टपालाची पिनकोड नुसार विभागणी करतात आणि मग पोस्टमन मार्फत ठराविक भागातील पत्रे योग्य त्या पत्त्यांवर वितरित केली जातात.
तर बघा हीच संकल्पना उत्तरायण आणि दक्षिणायन संदर्भात समजून घेऊ शकता येते. की बघा कधी मृत्यू होतो हे महत्वाचं नाहीये. यमदूत जीवात्म्यांना नियत वेळीच घेऊन जातात. अतिशय लक्षपूर्वक ऐका की याच्यामधनं आपल्या सर्व संकल्पना स्पष्ट होतात. म्हणजे यमदूत बघा जीवात्म्यांना नियत वेळी घेऊन जातात. त्यांची त्यांची जी वेळ ठरलेली असते तेव्हा त्यांना जावंच लागतं जीवात्म्याला. मग ते त्या त्या मार्गातील देवतांकडे पुढे जातात. मग त्या मार्गातील देवता त्यांच्या कर्मफलानुसार वर्गीकरण करतात. मग वर्गीकरण केलं की मग काही ऊर्ध्व मार्गाने पुढे जातात, तर काही अधोमार्गाने जातात. आणि मग हेच शुक्ल आणि कृष्ण मार्ग आहे. जे शुक्ल उत्तरायण मार्ग शुभ स्वर्ग मोक्ष मार्गाकडे जातो. कृष्ण दक्षिणायन मार्ग अशुभ नरकाकडे जातो. शुक्ल मार्गामध्ये स्वर्ग आणि नरक आणि अपवर्ग या 3 गती आहेत. अपवर्ग गतीला जाणारे भगवंतांच्या परमधामाला जातात. आणि मग कृष्ण मार्गामध्ये स्वर्ग आणि नरक या 2 गती प्राप्त होतात. मग ज्योतिर्मय अग्नी दिवस शुक्ल पक्ष उत्तरायण या शुक्ल मार्गाच्या देवता आहेत. तर धूर रात्र कृष्ण पक्ष दक्षिणायन या कृष्ण मार्गाच्या देवता आहेत. दक्षिणायन कृष्ण पक्ष रात्रीची अभिमानी देवता या मार्गांवरील काही देवता आहेत. अशा असंख्य देवता आहेत. या श्लोकात उदाहरणादाखल काही आपण इथे पाहिले आहेत. मग कोणत्या क्षणी शरीर देहाचा त्याग झाला याला महत्व नाही. कशी गती मिळेल हे आपल्या कर्मांवर अवलंबून आहे. का तर या विविध देवतांच्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये जेव्हा जीवात्मा पोहोचेल तेव्हाच त्याची पुढील गती समजते. आणि मग संयोगाने जर त्वरित नंबर आला तर त्वरित पुढील योनी मिळते. अथवा मृत्यूनंतर पुन्हा जन्म मिळण्यासाठी किमान किमान 1 वर्षाचा कालावधी लागतो. आणि म्हणून बघा 1 वर्षापर्यंत आत्मतत्व प्रेत योनीत असल्यामुळे त्याच्या शांतीसाठी प्रेत कर्म करावे लागतात. अजून सखोल आपल्याला गरुड पुराणात सुद्धा याबद्दल विस्तारपूर्वक माहिती मिळतेच. पण या प्रकारे इथे वर्णन केलेलं आहे. आणि मग शाश्वत धामाची प्राप्ती कशा प्रकारे आहे, अंतिम श्लोक आहे तो बघूया. वेदेषु यज्ञेषु तपस्सु चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रदिष्टम् अत्येति तत्सर्वमिदं विदित्वा योगी परं स्थानमुपैति चाद्यम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो मनुष्य भक्ती मार्गाचा स्वीकार करतो तो वेदाध्ययन तपस्या दान देणे किंवा दार्शनिक तथा सकाम कर्म इत्यादी करण्यापासून जे फल प्राप्त होते त्या फलापासून वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होते आणि अखेरीस त्याला परम शाश्वत धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आता बघा जोपर्यंत हे समजण्याची बुद्धीच प्राप्त होत नाही मग त्यासाठी काय करायला हवं की पुण्य कर्म करत राहायला हवं. मग स्वर्ग लोक इतर उत्तम लोकांच्या प्राप्तीसाठी प्रयास करत राहायला हवा. मग सर्वसामान्यपणे बघा दान धर्म पूजा अर्चना व्रतवैकल्य करून मोठं पुण्य मिळालं असं वाटतं. पण ते कमावलेलं पुण्य इतर कर्मांमुळे कुठेतरी गमावत तर नाही ना याचा विचार सहसा केला जात नाही. आता दान केल्याने पुण्य मिळतं पण काही कृतींमुळे ते खर्ची पडतं. खात्यात तेवढी शिल्लक राहत नाही. जसं की बघा आता दानाच्या बदल्यामध्ये प्राधान्य मंदिराला दान केलं जातं. मग त्या बदल्यामध्ये दर्शन आरतीसाठी प्राधान्य घेतलं जातं. का तर मी इतकं दान केलं आहे मग मला कुठेतरी प्राधान्य दिलं पाहिजे. आणि मग ते मग खर्ची होऊन जातं. आणि मग ते पुण्य राहतं का नाही. मग दानाच्या बदल्यामध्ये का की आता एखाद्याला बघा दान दिल्याच्या बदल्यात त्याच्याकडनं स्वतःसाठी काहीतरी काम करून घेतलं की आता मी याला इतकं दान केलं आहे मग माझ्याकडनं आता यांनी माझ्यासाठी काम करणं अपेक्षित आहे. मग ते पुण्य होईल का नाही. त्याचप्रमाणे दानाच्या बदल्यामध्ये नाव म्हणजे दान दिल्याच्या बदल्यात सन्मान प्रसिद्धी मिळावी. आजकाल बघा जे हायलाइट केलं जातं की यांनी इतकं दान केलं आहे इतकी अर्पण केलं आहे मग त्यामधनं पुण्य मिळतं का नाही.
ते सर्व खर्चीच होतं. आणि म्हणून इथे सांगितलं आहे की पुण्याचा संचय करता आला पाहिजे, अन्यथा ते इथेच नष्ट होतं. आणि मग मृत्यूनंतर त्या गाठीला काही राहतच नाही. म्हणून मग यज्ञ, तप, दान यांचं फळ मिळतच, पण योगी काय करतो? हीच कर्मे कर्तव्य कर्म म्हणून करतो. जर कर्मयोग आपण बघितला होता, त्यामध्ये आपण बघितलं होतं की कशा प्रकारे कर्तव्य कर्मांचं वर्णन होतं. आणि मग भगवंत इथे काय सांगतायत की यज्ञ, तप आणि दान यांचा त्याग कधीही करू नये. पण योगी काय करतो की यांच्या फळांची अपेक्षा देखील ठेवत नाही. आणि मग असे योगी जे असतात ते भगवंतांचे परमधाम प्राप्त करतात. मग भगवंत म्हणतायत की जो केवळ कर्तव्य म्हणून पुण्यकर्म करतो, पुण्य घेण्याची ज्याची वृत्ती आणि रुची राहत नाही, तो माझ्या सनातन परमपदाला प्राप्त होतो, शाश्वत धामाला प्राप्ती होते. आणि मग हे देह मिळाल्याचा परिणाम म्हणजे इंद्रिय सुख नाहीये, तर मग या जगाचे सुख तर सोडाच, स्वर्गातील सुख देखील खूपच अतिशय लहान आहेत. आणि शेवटी ती दुःखाकडे घेऊन जातात. म्हणून जे मूढ आहेत, मूर्ख आहेत, ते मानवी देह मिळाल्यानंतर आपलं मन इंद्रिय सुखांमध्ये गुंतवून ठेवतात. ते अमृताऐवजी विषच प्राशन करतात. म्हणून मग ज्याप्रमाणे भागवतात बघा 9 प्रकारची जी भक्ती सांगितली आहे, श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यमात्मनिवेदनम, म्हणजे या 9 प्रकारची जी भक्ती आहे, तर रामायणामध्ये देखील बघा प्रभू रामरायांनी शबरीला 9 प्रकारच्या भक्तींबद्दल सांगितलेलं. मग आपण सर्वांनी देखील प्रार्थना करायला हवी की या 9 प्रकारच्या भक्ती करून उपासनेच्या मार्गावर वाटचाल करीत आपलं जीवन सार्थक परिपूर्ण व्हायला हवं. आणि कुठेतरी हे जे शाश्वत धामाची प्राप्ती आहे त्यासाठी आपला हा प्रवास व्हायला हवा. अशा प्रकारे इथे अक्षर ब्रह्मयोग नामक हा 8वा अध्याय इथे संपन्न होत आहे. झालेली सेवा भगवंत चरणी अर्पण करूया. इथे अष्टमोध्याय. हरे कृष्ण हरी बोल.